जंगलातल्या वाघोबाला लागली कसली चाहूल, मनी माऊ येत होती अलगट टाकीत पाऊल, अलगट टाकीत पाऊल. वाघोबा म्हणाला, कोण ग तू आलीस इथे कशी? माऊ म्हणाली, विसरलास काय, मी तर तुझीच मावशी, अरे मी तर तुझीच मावशी. लखलख डोळे, तीक्ष्ण नाक, लांबच लांब मिशा, समोर उभे राहता वाटे आरसाच मधोमध जसा, आरसाच मधोमध जसा. सारखे सारखे आहेत ना आपल्या दोघांचे पंजे, पाठीवरचे पट्टे सुद्धा सारखेच तुझे नि माझे, अरे सारखेच तुझे नि माझे. रुबाबदार शेपूट सारखीच हलवून बक्की अशी, उगाच मला म्हणत नाहीत वाघोबाची मावशी, वाघोबाची मावशी. धिटुकल्या माऊचं बोलणं ऐकून वाघोबाला वाटली मज्जा, न राहून शेवटी बिचारा लागला सुखदा खदा, लागला सुखदा खदा. घाबरगुंडी उडाली क्षणात, ऐकताच ती तर काळी, इवरस म्याव करून धूम वाघाची मावशी पळाली, अहो वाघाची मावशी पळाली. दार खिडक्या भिंती छप्पर, मेहून बनत आपलं हे घर. प्राणी आणि पक्षी छोटे मोठे राहतात कुठे, राहतात कुठे. गाई गुरे गोठ्यात, घोडात बेल्यात, अंबरखान्यात हत्ती, कोंबड्या खुराड्यात. प्राणी आणि पक्षी छोटे मोठे राहतात कुठे, राहतात कुठे. वाघोबाची गुहा बियात ससोबा, झाडावर झोपतो माकडोबा. प्राणी आणि पक्षी छोटे मोठे राहतात कुठे, राहतात कुठे. मुंग्यांचे वारूळ, मधमाशांचे पोळ, कोळी दादा विंटो सुंदर जाये. प्राणी आणि पक्षी छोटे मोठे राहतात कुठे, राहतात कुठे. सुगरणीचा खोपा, घुबडाची ढोली, गरुडाचे घरटे भरले मोठे. प्राणी आणि पक्षी छोटे मोठे राहतात कुठे, राहतात कुठे. कोणी झाडावर, कोणी गुहेमध्ये, कोणी बियामध्ये आसरा शोधे. प्राणी आणि पक्षी छोटे मोठे राहतात येथे, राहतात येथे. माकडोबा आले करत हुप हुप हुप, आणली होती फळ त्यांनी खूप खूप खूप. लाले लाल सफरचंद मांडली छान रांगेत, संत्री आणि मोसंबी रचली त्यावर सुरेख. एक एक करत ठेवले त्यावर पेरू हिरवे पोपटी, गोड गोड चिकू त्यांनी मांडले मस्त पैकी. गोड रसाळ आंबे पाहून तोंडाला सुटलं पाणी, केळी पाहून माकडोबा गाऊच लागले गाणी. भल्या मोठ्या ढिगावर तुरा अननसाचा, माकडोबांना दिसला तेवढ्या नारळ माडावरचा. धावले हावरट माकडोबा नारळ काढण्यासाठी, चुकली उडी नेमकी धपकन पडले ढिगावरती. आंबे केळी चिकूंच झाला चेंदा मेंदा सारा, रडत म्हणाले माकडोबा हावरटपणा नाही बरा, रडत म्हणाले माकडोबा हावरटपणा नाही बरा. उठा उठा चिवताई, सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले अजूनही, अजूनही. सोनेरी हे दूत आले घरट्याच्या दारापाशी, डोळ्यांवर झोप कशी अजूनही, अजूनही.
पाखरेही गात गात गोड गाणे, टिपतात बघा दाणे, चोहीकडे चोहीकडे. झोपलेल्या अशा तुम्ही, आणायाचे मग कोणी, बायांसाठी चारा पाणी, चिमुकल्या चिमुकल्या. बाळाचे मी घेता नाव, जागी झाली चिवताई, उडूनिया दूर जाई, भूर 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 भूर. तळ्याजवळ राहायचे 3 खास दोस्त, बेडूक चतुर गोगल गाय खेळायचे रोज मस्त. एके दिवशी पडून गेला पाऊस मुसळधार, धबधब्याच्या कल्पनेनेच खुश झाले फार. ढगाळ आकाशगार हवा सगळं होतं भारी, तयार होऊन निघाली तिघांची स्वारी. बेडूक निघाला उड्या मारत, चतुर लागला उडू, हळू बाई गोगल गाय लागली मागे पडू. पोचणार कसं वेळेत तिथे, करावं तरी काय, इकडे तिकडे फिरत तिघे शोधू लागले उपाय. तेवढ्यात चतुराला दिसली एक पोकळ फांदी, बेडूक म्हणाला ड्राव, याची बनवू ढक्कल गाडी. घट्ट पकडून फांदीला गोगल गाय बसली आत, बेडूक चतुरच्या सोबतीने गाडी निघाली जोरात. बघता बघता तिघे पोचले धबधब्यापाशी, एकमेकांना साथ देणारी मैत्री असावी अशी. जंगलात पसरली धुक्याची चादर, चिवताईला दिसेना तिचं घर. डोंगर झाड नद्यानी नाले, धुक्याच्या चादरीत गुडूप झाले. चिव बिचारी भिर भिर फिरली, वणवण करून फारच दमली. नकळत तेवढ्यात गंमत झाली, सूर्याची किरण मदतीला आली. सूर्योबा डोकावला ढगांच्या आडून, धुक्याची चादर भूर गेली उडून. झाडावरचे घरटे दिसले, चिव आणि सूर्योबा खुदकन हसले. अशी झाली दोघांची मैत्री खरी, रोज सूर्य उगवता चिव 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 करी, रोज सूर्य उगवता चिव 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 करी. एक होती हळूबाई, नव्हती तिला कसलीच घाई. टपोऱ्या डोळ्यांनी चौफेर बघत, आरामात जाई गोगल गाई. मुंग्या तुरतुरू पळत राही, बेडूक उड्या मारीत जाई. चमचम रेषेच चित्र काढीत, आरामात जाई गोगल गाई. रमत गमत गवतातून जाई, फुलांच्या सोबत डोलत राही. शंखाचं घर घेऊन पाठीवर, आरामात जाई गोगल गाई. दिवसा उजेडी लपून राही, संध्याकाळी बाहेर येई. बागेमध्ये खाऊ शोधत, आरामात जाई गोगल गाई. पाऊस येता खुश ती होई, टप टप थेंबात भिजत राही. थंडी आणि गरमी मध्ये कुठे बर जाई गोगल गाई, कुठे बर जाई गोगल गाई. हत्तोबा आणि सूर्योबा ही चिवकाची 2 पुस्तकं नक्की वाचा.